नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. कोकणात पुढील 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात मान्सून सक्रिय राहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राकडून मुंबई महापालिकेला अलर्ट तर कोकणाला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई ठाणे परिसरासह कोकण विभागात गेल्या 2 दिवसांपासून पावसानं जोर धरला असून आणखी 4 दिवस काही भागात जोरदार पावसाच्या सरी कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेले 3 दिवस चांगला पाऊस कोसळतोय. शेतीच्या कामांना वेग आलाय. तर रायगड जिल्ह्यातही चांगला पाऊस झालाय. काल मुंबई आणि उपनगरात जोरदार पाऊस झालाय. आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. कोकणात पुढील 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात मान्सून सक्रिय राहण्याची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.